नमस्ते, मी आज कारल्याची चटणी बनवते आहे। ही कारली आहे म्हणजे कापून घेतली आहे बारीक अशी। एक वाटी हे कारल्याची एक वाटी आहे। त्याच्यासाठी हे तीळ आहे, सफेद तीळ, आणि हे खोबऱ्याचं किस आहे, म्हणजे सुकं खोबरं किसलेलं आहे। त्यासाठी हे मीठ आहे चवीला, आणि हे लाल मिरची पावडर, म्हणजे आपली घरातलीच मिरची पावडर आहे ती। मी हे आता 3 प्रकार आहेत ना, कारलं, तीळ आणि खोबरं, हे प्रत्येकी करून एक एक करून ते भाजून घ्यायचं आहे। ते मी पहिलं भाजून घेते। गॅस पेटवलाय। आता मी हे 2 चमचे तीळ घेते सफेद, म्हणजे तुम्हाला कसं प्रमाण पण माहिती पडेल। हे 2 चमचे सफेद तीळ आहे, ते मी असे पहिले थोडे भाजून घेते। त्याचे डबल आपण करा, म्हणजे कसं तू घरामध्ये जास्त माणसं खायला असतील ना, तर मी असे थोडे थोडे दाखवते। आता मी 2 चमचे घेतले, तर तिकडे तुम्ही 4 चमचे घ्यायचे। हे तीळ कसे उडतात भाजल्यावर, हे बघा कसे उडतात। मग गॅस कसा बारीक करायचा। हे तीळ भाजले आहे, हे मी आता एक ताटलीमध्ये काढते। आता त्याच्यामध्ये मी खोबरं भाजून काढते। हे खोबऱ्याचा पण म्हणजे 2 चमचे किस घ्यायचा असा। मी खोबरं जास्त घेतलं तरी चालेल, कारण का ते कारलं कडू आहे ना, त्याच्यामुळे मी 3 चमचे घेतले। माणसाला कसं डायबिटीस वगैरे असलं की त्याला कारलं खायचं असतं ना, मग त्या माणूस कसं एकच कारल्याची भाजी खाऊन खाऊन कंटाळतो। त्याच्यासाठी हे त्याला भाकरी बरोबर चपाती बरोबर अशी कारल्याची भाजी बनवून द्यायची छान मस्तपैकी। मग तो माणूस कसा कंटाळत नाही खायला, आणि आवडीने खाऊ शकतो। त्याच्यासाठी ही कारल्याची चटणी। खोबरं पण असं लाल भाजून घ्यायचं, आणि सगळं एकत्र मिक्सरला वाटून घ्यायचं आहे। खोबरं भाजलंय, ते पण आता काढून घेते। आता मी कारलं भाजायला टाकते। हे कारलं आहे 1 वाटी, कारले कापून 1 वाटी घेतलेली आहे। ते पण गॅस फास्ट करून भाजायची, म्हणजे जरा लाल होईपर्यंत ते भाजायचे आहे। हे त्याला कसं टाइम लागेल जरा। हे कशी थोडेसे लाल होईपर्यंत भाजायला लागतात, म्हणजे त्यातलं पाणी आहे ना, ते कडू पाणी ते मुरून जातं। त्याच्यामुळे असे ते थोडं भाजायची लाल होईपर्यंत, आणि ती कशी चांगली भाजी सुकी चटणी कशी सुकी करायची एकदम, म्हणजे सुकी केली ना मग ती राहते अशी, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायची। त्याला काय तेल वगैरे नाही लावायचं। हे बघा, हे असं कारलं भाजून घ्यायचं, असं चांगलं सुकं होतं भाजल्यावर। हे सगळं कारलं आहे, खोबरं, आणि हे सफेद तीळ आहेत, हे मीठ आहे, हे त्याच्यामध्ये थोडंसं तिखट वापरायचं आहे। आणि आपण कसं 2 पाकळे लसूण वापरले तरी चालतील, पण ह्याच्यामध्ये वापरत नाही म्हणून मी दाखवले नाही तुम्हाला। आता हे मी आता मिक्सरला तुम्हाला बारीक पूड करून पावडर करून दाखवते। जशी मी आता लसूणची चटणी केली ना बिना पाण्याची, तशी ही वाटायची। हे सर्व मिक्स करून घेते, आणि चटणी टाकते, त्याच्यामध्ये मीठ टाकते, आणि चांगली तुम्हाला सुकी चटणी करून दाखवते। याच्यामध्ये पाणी नाही घालायचं आहे, थोडीशी टाकायची अशी, म्हणजे जास्त तिखट नाही होणार म्हणून। कारला इथे कडू लागणारच ना, पण कडूच खायला लागतो। आणि थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही मीठ टाकायचं, थोडंसं टाकायचं। मला पण टाक। ही चटणी वाटून झाली आहे, आणि कशी सुकी, पाणी नाही टाकलंय त्याच्यामध्ये, सुकीच चटणी वाटायची। डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवायची, आणि तुम्हाला काढून दाखवते। ही कारल्याची चटणी आहे, पूर्ण रेडी तयार झालेली आहे, एकदम मस्त कंप्लीट। आणि करून खाऊन बघा, तुमच्या फॅमिलीना पण घरात द्या, सर्वांसाठी करा आणि सर्वांनी खा।